नमस्कार, मी सोनल्स रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते। सगळ्यांच्या घरी श्रीकृष्णाचं बाळगोपालाचं आगमन झालेलं असेल। या निमित्ताने तुम्ही भरपूर पदार्थ, भरपूर नैवेद्यासाठी काय काय बनवलं असेल। मग माझे पंचखाद्य लाडू आणि गोविंद लाडूची रेसिपी तुम्ही बघितली असेल अशी मला खात्री आहे। हे आपले कान्हाजी आपल्या घरी विराजमान आहेत आणि बरीच रेलचेल घरात चालू आहे। हे सगळं असताना आपल्याला असं वाटतं की उद्या कुठेतरी ते आपल्या गावी जाणारच आहे। मग हे त्यांना आपण कसा निरोप द्यावा, तर मस्तपैकी गोपाळ काला करायचा आहे। तर आज मी तुम्हाला गोपाळ काल्याची रेसिपी सांगणार आहे। ती अगदी सोपी आहे। जे आपल्या घरात साहित्य असतं त्याला फक्त मिक्स करायचं आहे। तर ही अशी मस्त गोपाळ काल्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब नक्की करा, कारण मी दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रेसिपीजचे व्हिडिओज घेऊन येत असते। आणि आता सण सगळे चालू होणार आहेत। गणपती बाप्पा येणार आहेत, त्यानंतर नवरात्री आहे, दिवाळी आहे। तर बरेच पदार्थ मी इथे शेअर करणार आहे आणि नवनवीन रेसिपीज तुम्हाला दाखवणार आहे। तर चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब नक्की करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात पहिले नोटिफिकेशन येईल। चला तर आजच्या आपल्या या गोपाळ काल्याच्या रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी सगळं साहित्य काढून ठेवलेलं आहे आणि सफरचंद फक्त मी कापायचा ठेवलेला आहे। तो सगळ्यात शेवटी कापणार आहे, कारण तो लाल पडू शकतो। ठीक आहे। आणि ही जी चणा डाळ आहे ही भिजत घातली होती मी, 1 ते 2 तास ही भिजत घातलेली आहे आणि ही भिजलेली चणा डाळ आहे। तर इथे मी सगळं साहित्य एकदाच करताना सांगणार आहे। तर गोपाळ काला करताना ज्वारीच्या लाह्या वापरतात। तर इथे आपण ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहे आणि आम्ही 3 वाटी घेतलेल्या आहे। हे जे सगळं प्रमाण आहे मी एखादी वाटी जी आपली घरात असते त्या वाटीने सांगणार आहे। तर इथे मी 3 ते 4 वाट्या ज्वारीच्या या लाह्या घेतलेल्या आहे आणि या लाह्या आपल्याला चाळून धुवून घ्यायच्या आहे। इथे मी चाळून घेतलेल्या आहे आणि आता हे स्वच्छ धुवून घेणार आहे या पद्धतीने। हे असं आपल्याला 1 ते 2 मिनिटं पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही धूळ असेल किंवा कचरा असेल तो खाली बसेल आणि फक्त लाह्या वरती येणार आहे। आणि ह्या ज्या लाह्या आहे त्या आपल्याला अशा पद्धतीने पिळून काढायच्या आहे, म्हणजे यामध्ये पाण्याचा अंश नको, अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे। या पद्धतीने मी सगळ्या लाह्या धुवून घेतलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता पाणी किती घाण झालेलं आहे, म्हणजे यामध्ये पण धूळ माती काही असतं तर ते सगळं निघून जातं। आता इथे आपल्याला या लाह्या घ्यायच्या आहे। त्यामध्ये सगळ्यात आधी आपण पोहे घालणार आहोत। तर हे आपण चिवड्याचे जे पोहे असतात ते आहे। पोहे किंवा कांदा पोह्याचे पोहे नाही घालायचे आहे। तर आपल्याला चिवडा जो करतो त्याचे पोहे घालायचे। ते आपण 1 वाटी घेतलेले आहे। त्यानंतर यामध्ये आपण सफरचंद घालून घेतलेलं आहे, असं मी बारीक चिरून घेतलेलं आहे सफरचंद, ते घालून घेऊ। त्यानंतर आपण काकडी घालून घेऊ। आता इथे मी हे जे सगळं प्रमाण आहे ते 1 वाटी घेतलेलं आहे, म्हणजेच 1 वाटी आपण पोहे घेतले, 1 वाटी सफरचंद, 1 वाटी काकडी, 1 वाटी डाळिंब, त्यानंतर 1 वाटी मी इथे चणा डाळ ही भिजत घातलेली होती ती घेतलेली आहे। तर ही मी 2 तास छान भिजत घातलेली होती आणि तुम्ही बघू शकता छान ही तुटत आहे, छान भिजलेली आहे, ही घातली। त्यानंतर यामध्ये आपल्याला लिंबू घालायचं आहे। तर या पद्धतीने मी लिंबाच्या अगदी बारीक फोडी करून घेतलेल्या आहे आणि या आपल्याला घालायच्या आहेत। तर मी इथे अर्धा लिंबू वापरलेला आहे आणि अशा मस्त छोट्या छोट्या बारीक बारीक तुकड्याचे करून घेतले आहे, ते घालून घेतलं। आता इथे मी 2 मिरच्या अशा बारीक चिरून घेतल्या आहे आणि थोडा कढीपत्ता घेतलेला आहे, ते पण छान बारीक चिरून घेतलेला आहे, हे घालून घेऊ। आणि या स्टेजला आपण इथे लोणचं पण घालणार आहोत। तर माझ्याकडे लोणचं नव्हतं, तर इथे आपण गुळाचं लोणचं, कैरीचं आणि लिंबाचं जे लोणचं असतं तिखट घालून मस्त आंबट गोड, ते पण याच्यामध्ये घालायचं आहे। त्यानंतर इथे आपण 1 वाटी कोथिंबीर घातलेली आहे। आता यामध्ये आपण 1 वाटी दही घालणार आहोत।
तर दही हे आंबट असायला पाहिजे, अगदी गोड दही घालू नका, त्यामुळे या काल्याची चव जी आहे ती अशी गोडसर येणार आहे। तर म्हणून थोडंसं आंबट याच्यामध्ये, बाकी आंबट आपण काहीच घातलेलं नाही आहे, त्यामुळे आंबट दही घालायचं आहे। इथे मी चवीनुसार साखर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे। आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत। आता इथे हे मिक्स करायला मला हे भांडं जरा छोटं पडतंय, तर मी थोडं एक मोठं पातेलं घेणार आहे आणि त्यामध्ये हे सगळं घालून मस्त मिक्स करून घेणार आहे। हे तुम्ही चमच्याने किंवा हाताने मस्त मिक्स करून घ्यायचं आहे। तर इथे आपला गोपाळ काला तयार झालेला आहे आणि हा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ। त्यावर मस्त असं तुळशीचं पान ठेवू आणि हा आपला गोपाळ काला प्रसाद तयार आहे। या रेसिपीमध्ये लोणचं हा एक महत्त्वाचा घटक आहे। माझ्याकडे लोणचं नव्हतं, त्यामुळे मी इथे लोणचं घातलेलं नाहीये, पण तुम्ही यामध्ये मस्त लिंबाचं आंबट गोड लोणचं असतं ते घालायचं। त्यानंतर आंब्याचं म्हणजे कैरीचं ते पण गोड गुळाचं जे लोणचं असतं ते पण यामध्ये घालायचं। आणि तुम्हाला जर थोडं तिखट पाहिजे असेल तर तुम्ही मोहरीचं लोणचं पण थोडंफार घालू शकता। आणि जेव्हा आम्ही लहान होतो तर ह्या ज्या लोणच्याच्या फोडी आहे ना, त्याच्यासाठी आम्ही भांडायचो आणि 3-4दा प्रसाद घ्यायचो। तर हे लोणचं यामध्ये घालणं आवश्यक आहे। माझ्याकडे नव्हतं म्हणून मी घातलं नाहीये, पण हे तुम्ही एक वाटी घालू शकता। चला, तर आपला गोपाळ काला तयार झालेला आहे आणि या गोपाळ काल्याची चव जेव्हा आपण हा प्रसाद देवापुढे ठेवतो आणि त्यानंतर जेव्हा आपण ग्रहण करतो तेव्हा त्याची अस्सल चव कळते। आता हा मी जो बनवलेला आहे त्याची चव इतकी छान नसेल तरी जेव्हा तो तुम्ही प्रसादाला बनवाल तेव्हा त्याची चव अजूनच वाढणार आहे। तर हा गोपाळ काला या गोपाळ काल्याच्या वेळेस नक्की करा, किंवा हा तुम्ही गणपतीमध्ये पण करू शकता। बऱ्याच ठिकाणी जेव्हा गणपतीचं जेवण असतं किंवा शेवटचा दिवस असतो तर त्या दिवशी, किंवा विसर्जन असतं तर त्या दिवशी हा गोपाळ काला केला जातो। हा गोपाळ काल्याला आणि गणपतीला नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसा झाला ते। तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटू अशाच नवीन सोप्या पारंपरिक सणवारांच्या रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।